चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संडेजला सगळ्यांना सुट्टी असते आणि त्यामुळे लंचला काय ना काहीतरी मटण किंवा चिकन बनलं जातं जे सगळ्यांना आवडतं. आज मी तुम्हाला एक संडे स्पेशल रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे दाल गोश्त. प्रेशर कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून तूप गरम करून घेते. तूप चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये मी 3 कांदे पातळ लांब चिरलेले गोल्डन होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन परतून घेईपर्यंत आपण डाळ शिजवायला घेऊया. इथे मी 8 टेबलस्पून चण्याची डाळ घेतलेली आहे, ती भिजवलेली आहे. ती एका प्रेशर कुकरमध्ये घालून घेते. त्याच्याबरोबर 4 टेबलस्पून तुरीची डाळ मी भिजवून घेतली होती, ती घालते त्याच्यात. 2 टेबलस्पून मसूर डाळ पण भिजवून घेतली होती. हे सगळं आता एकत्र करून ह्या डाळीमध्ये 1 टीस्पून लसूणची पेस्ट, 1 चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, पाऊण लिटर पाणी आणि थोडंसं मीठ घालून आपण हे छान शिजवून घेऊया. पाणी आपण जास्त घालत नाही आहोत कारण आपल्याला ही डाळ जरा घट्टच हवी आहे. ह्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या देऊया आपण. इथे कांदा आपला चांगला गुलाबी झालेला आहे, त्याला आता थोडंसं गोल्डन करून घेऊया. कांदा आपला चांगला गोल्डन झालेला आहे. त्याच्यात आपण आता 1 टेबलस्पून लसणीची पेस्ट, 1 टेबलस्पून आल्याची पेस्ट, 3 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तेही घालून ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत मी परतून घेणार आहे. ह्याला साधारण 1 मिनिट लागेल. गॅस मी बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात मी अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून जिऱ्याची पूड आणि 1 टेबलस्पून धण्याची पूड घालून काही सेकंद परतून घेते. आणि याच्यात मी आता 1 किलो मटण इथे घेतलेलं आहे, ते घालून चांगलं 5 मिनिटं परतून घेणार आहे. फ्लेम मी मोठा केलेला आहे. हे आपण चांगलं 4 ते 5 मिनिटं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण पाव चमचा मिरपूड आणि 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. ह्याला तेलही चांगलं सुटलेलं आहे. डाळीच्या कुकरला 4 शिट्ट्या आलेल्या आहेत. गॅस बंद करून घेते. टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहेत. आता ह्याच्यात मी 1 वाटी पाणी घालून मीठ घालून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या देणार आहे. मटण शिजेपर्यंत आपण दुधी सोलून चिरून घेऊया. इथे मी अर्धा किलो दुधी घेतलेला आहे, तो सोलून घेते. दुधीचे आपल्याला मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. दुधीला मधून कापल्यानंतर मी त्याच्या आडव्या फोडी करून घेणार आहे. ह्या दुधीच्या फोडी आपण एका पातेल्यात शिजवून घेऊया. ह्याच्यात पण मी साधारण 1 कप पाणी घालून घेते. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आपण जरा बेतानी घालावं कारण आपण मटणात पण घातलेलं आहे, डाळीत पण घातलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यात पण घालतोय. कुकरला 4 शिट्ट्या आलेल्या आहेत. गॅस बंद करून आता हे कुकर थंड व्हायची वाट बघूया. दुधी शिजलाय की नाही बघूया. ऑलमोस्ट शिजलेला आहे. हा गॅसही आपण बंद करून घेऊया. कुकर पण थंड झालेला आहे. आपण झाकण काढून बघूया. मटण आपण पूर्णपणे शिजून घेतलेलं नाहीये. आता आपल्याला ह्यातलं पाणी आटवायचंय, तर आपण आता गॅस मोठा करून पाणी आटवून घेऊया. डाळ आपली छान शिजलेली आहे, ती आपण छान घोटून घेऊया.
अर्ध पाणी ह्यातलं आटलेलं आहे. आता ह्याच्यात आपण दुधीच्या फोडी घालून घेऊया. दुधी पण आपण पूर्णपणे शिजवून घेतलेला नाहीये, कारण आपल्या त्या मटण आणि डाळीमध्ये पण शिजवून घ्यायचंय. जसं जसं पाणी आटत जाईल त्या ग्रेव्हीला एक छान तवंग येईल तेलाचा. पाणी बरंच आटलेलं आहे, थोडंसं आपल्याला तेलाचा तवंगही दिसतोय. आता ह्याच्यात आपण घोटलेली डाळ घालून घेऊया आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आपण आता 1 टीस्पून गरम मसाला घालून हे दाल गोश्त 5 मिनिटं शिजत ठेवूया. हे दाल गोश्त आपण छान शिजवून घेतलेलं आहे. आता त्याला एक छान गरम मसाल्याची फोडणी देऊया. 1 टेबलस्पून तूप मी गरम करून त्याच्यात अख्खे गरम मसाला घालून घेणार आहे. तूप वितळलेलं आहे, त्याच्यात मी 1 इंच दालचिनी, 1 चक्रफूल, 4 लवंगा आणि 8 मिरी घालून ह्याला एक छान फोडणी करून घेते. गरम मसाल्याचा चांगला सुगंध आल्यावर ही फोडणी आपण दाल गोश्तच्या वर घालून घेऊया. हे हलकं हाताने आपण मिक्स करून आता एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. आता हे दाल गोश्तला आपण छान गार्निश करायला घेऊया. इथे मी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यावर त्याच्यात पाव चमचा लाल तिखट घालून ही फोडणी आपण ह्या दाल गोश्तवर घालूया. हे तेल आपण थोडंसं ह्याच्यावर स्प्रिंकल करूया. ह्याच्यावर आता आपण थोडंसं लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाच्या रसाने ह्या डिशला एक सुंदर चव येईल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्याच्यावर घालून सर्व करायला घेऊया. दाल गोश्त सर्व करायला तयार आहे. तुम्ही हे गरम गरम भात किंवा चपाती बरोबर सर्व करू शकता. बाजूला लिंबाची फोड ठेवायला विसरू नका. आणि ही रेसिपी जरा लांब आहे, पण त्याचा एंड रिझल्ट फारच सुंदर आहे. तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा आणि मला कळवा. अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.